एक सोडून एक टेबल धबधब्यावाला हा बघा, आणि ह्यांच्याने धबधब्यावाला अडवल्याने शामियानो वगैरे हा जबरदस्त एक नंबर सर्व. चिकन मागवलं आणि आहे बार्बिक्यू हा, हे बघा आहे चिकन हा, चिकन तंदुरी दोनच, त्याच्यानंतर सुरमई हा, सुरमई फ्राय, बोंबील फ्राय आणि दीपालीसाठी पनीर. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आज हा व्हॅलेंटाईन डे आणि गेल्या वर्षी आम्ही व्हॅलेंटाईन डे साजरं केलं होतं आणि तो तुम्ही व्हिडिओ बघू शकताच, आमचं साधं सोपं व्हॅलेंटाईन्स डे. आणि खरंच साधं सोपं झालं होतं. तेव्हाच मी ठरवलं होतं पुढच्या वर्षी चांगलं व्हॅलेंटाईन डे साजरं करायचो आणि दीपाली एक भारीतला गिफ्ट द्यायचा. त्याच्यासाठी मी वर्षभर पैशाचे साठव केलंय मी. दीपाली ही गोष्ट माहीत नाही, मग दीपाली ते जेवण बनवता आणि मी काल त्या गिफ्ट घेऊन येलं वामन हरी पेटे म्हणून. कारण दीपाली ना वन पीस घालता आणि तेव्हा एक दोनदा बोलला होता माका की त्याच्यावर डायमंडचा मंगळसूत्र भारी वाटता. तर ता असा एक दोनदा बोलून गेला, पण त्या हवा म्हणून ते का माहीत होता त्या महागा, त्यामुळे त्या काय बोलला नव्हता घ्यावा म्हणून. कारण मी ते का रिसेंटलीच अंगठी डायमंडची घेतलं होतं, त्यामुळे त्या काय बोलला नव्हता. पण माझ्या डोक्यात तो विषय होतो आणि मी वर्षभर साठव केलंय आणि तो भारीतला गिफ्ट ते का आणलंय. त्या हडबडणारा बघून ते का गिफ्ट हा माहीत आहे, पण त्या कसला तर माहीत नव्हता. तर मी काल घेऊन येलंय आणि त्या आज मी देणार आहे. तर दीपाली त्या पॅकच आहे, वामनहरी पेटेंच्या बॉक्समध्ये पॅकच आहे. तर मंडळी दीपाली जेवण बनवता आणि जियाच्या आमच्या ऑनलाईन क्लास चालू आहेत. ते का आम्ही भांजूच्या मॅथ्सच्या ऑनलाईन क्लास का टाकलं, ते का आम्हाला गणितातलं मास्टर बनवचा आणि आम्ही हय ते शोधत होतो क्लास वगैरे. पण हय आमच्या डोंबोलीक भेटले असते, पण ते का नेऊन सोडा हाना ता लय मोठा जिगरीचा काम हा. कारण शाळेत नेऊन सोडूचा हानूचाच आमका लय मोठा ताप होता. त्याच्यात आणखीन क्लास का न्यावा हाना, त्याच्यासाठी आम्ही ऑनलाईन क्लासमध्ये घातलं. आणि भांजू ही आपल्या भारतीय मुलांनाच चालू केलेली आहे, निळकंठ भानू. आणि ते 50 वेळा जागतिक गणिताचे विक्रमधारक पण आहेत. त्यांच्याने शकुंतला देवीचो पण विक्रम मोडल्याने तुम्ही गुगलवर सर्च करू शकतास. आणि ह्या विक्रम मोडूचा रहस्यच ते आपल्या क्लासमधून मुलांना समजावून सांगतात. तर मंडळी चला आपला जिया काय काय करता आता बघूया. भांजूचे शिक्षक खूप इंटरॅक्टिव्ह असत, मुलांशी सहज नाच जुळवून घेतात. मुलांना फक्त मेथड्स पाठांतर न करता ते रिअल लाईफ ऍप्लिकेशन आणि लॉजिक समजावून शिकवतात. विशेष म्हणजे USA, कॅनडा आणि UK राहणाऱ्या पालकांसाठी सुद्धा ह्यो कोर्स अतिशय सोयीचो असा, कारण ते आपल्या मुलांच्या वेळेनुसार सहज बुक करू शकतो. ह्यो कोर्स 5 ते 15 वर्षाच्या मुलांसाठी असा. तुम्ही बघता जिया ह्या क्लासात किती मजा घेता आणि म्हणूनच मी तुमका सर्वांका ह्यो क्लास एकदा नक्की ट्राय करू सांगते. कारण आमच्या सबस्क्रायबरसाठी एक फ्री क्लास आणि खास पहिल्या 150 लोकांसाठी 30% डिस्काउंट दिलेला असा, म्हणून ही संधी घालवू नका. आजच तुमच्या मुलांसाठी फ्री क्लास बुक करून टाका. तर मंडळी जियाचो क्लास वगैरे झालो, सर्व व्यवस्थित झाला. त्याच्यानंतर जेवलो बिवलो, झोपून खाऊन उठलो. आता वाजले 6:30. तर आता अंबरनाथच्या ग्रीन लीफ ह्या पंचतारांकित नाही ना, ह्या हायफाय हॉटेलात आम्ही आता दीपाली का जेवण घेणार होतो. गेल्या वर्षी दीपाली खाई गेलो आठवतं काय? अंगण ढाब्यावर गेलो होतो आम्ही गेल्या वर्षी. आणि ह्या वर्षी आम्ही जातो ग्रीन लीफ. कल्याणच्या ग्रीन टोटल 3 ग्रीन लीफ आहेत त्यांचे, ठाणा, कल्याण आणि अंबरनाथ. तर भावीच्या बड्डेच्या वेळी आम्ही कल्याणच्या ग्रीन लीफ का गेलो होतो आणि आज व्हॅलेंटाईन डे दिवशी आम्ही जातो अंबरनाथच्या ग्रीन लीफ का, कारण ते लय भारी आहे. आणि माझ्या मते या 3 ग्रीन लीफमध्ये अंबरनाथचा पहिला आणि मोठा. तर त्या कसा हा काय आतमध्ये त्या सर्व आम्ही तुमका सांगणार आहोत. पण त्याच्या अगोदर मी दीपालिकासाठी गिफ्ट आणलंय. त्या दीपालिका मी देणार आहे. दीपाली काय वाटतं तुला, काय आणलं असणार मी? ड्रेस, चप्पल की काय? तर मी लय मेहनत करून वर्षभर मेहनत करून साठव करून मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय. कारण गेल्या वर्षी आमचं साधो सोपो झालेलं होतं आणि ह्या वर्षी ग्रँड म्हणजे ग्रँड व्हॅलेंटाईन डे करणार आहे. जरा थांब. हे भावी धर, तू पकड ना मोबाईल. दे मी घेऊन येतोय. हरी पेटे अँड सन मंगळसूत्र. अरे बापरे, हो खराच मंगळसूत्र. खराच म्हणजे काय? अरे खोटा तुका वाटत म्हणून मी ह्यो बॉक्स ह्या नाही केलंय गाईस. एका खोटा वाटा खायचा बाजारातला आणलंय म्हणून.
तर 200 रुपयाचा. म्हणून ह्यो बॉक्स पण मी घेऊन दिला. ह्यो बघा वामन हरिपेठ एसान्स. कारण ह्यो बॉक्स आपल्याकडे नव्हतो, नाही तुका वाटत. हा मम्मीला कसं वाटलं गिफ्ट? दीपाली भारी वाटला. दीपाली मॅड झाली वाटतं. हा कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. तर मंडळी ह्या डायमंडचा मंगळसूत्र तुमका कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि आता दीपालीच्या गळ्यात मी माझ्या हस्ते मी अर्पण करतोय आपल्या सॉरी मी गळ्यात घालतोय. हे धर कॅमेरा पकड. हे आवडलं का तुमका? चला चला वेळ नको आपल्याला जाऊचा. मला भूक लागली आहे. अरे, पप्पाला आताच भूक लागली. ह्या काढू का दीपाली? तू काढत घालत राहणार का? आल्यावर काय घालतो कसं टाईट करायचं. बरा म्हणजे बाबा खरंच भारी दिसता. भारी एक दिसता? नंबर आहे. हो एक नंबर. थँक्यू, धन्यवाद. धन्यवाद मंडळ आभारी आहे. मंडळ आभारी आहे. असेच मंडळाला मोठे मोठे गिफ्ट देत राहा. चला तर आता हाय काय ता देवाणघेवाणाचा नाही काय ते आभार प्रदर्शनाचा नाही काय आभार प्रदर्शनात. आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम आता आहे आटपलो. कार्यक्रम आटपतो घेतो आणि आम्ही आपले अंबरनाथच्या ग्रीन लिफ्ट का जाऊ निघतो. तर आता थोडं संध्याकाळ झालेली आहे. आम्ही आपले हळूहळू कडेकड्यान जाऊया. ओला बुक करू ना. ते का बघा त्या बिचाराक बरा नाही माझ्या पोरा. ये, ठेवचा आहे. हा ठेव. तर फायनली आता आम्ही ग्रीन लिफ्ट का इलो आणि आतमध्ये जातो. ग्रीन लिफ्ट अंबरनाथ लय मोठा. हे बघ ग्रीन लिफ्ट लावल्याने काही झाडा लावल्याने बाबलो पण इलो हा. तर आता आम्ही पहिले एंट्री मारतो. कसा काय हा आतमध्ये का सर्व बघतो तुमका पण दाखवतो. हो हा इलो आहे. हो बघा पाणी वाहता. अरे बापरे पाणी लय भरला आहे. अंबरनाथ का पाणी लय. आमच्या डोंबोलीत पाणी नाही. शामियानो वगैरे हा जबरदस्त एक नंबर सर्व. हे बघा. तर आता जाऊया खाली आपण आणि अजून बघूया. कवग्या आहे. हा बघ कवग्या आहे. कसा बुक केलेला आमचा माहित नाही ते का सांग माझं नाव सांग. जबरदस्त. तर आता हे बुकिंगचा बघतो काही टेबल आमचा आता आणि नंतर तुमका एक्सप्लोर करतो. सर्व फुगे बिगे सर्व लावलेले आहेत. जबरदस्त डेकोरेशन केलेला. आणि हे आमचा टेबल आहे. या पाणी पडता धबधब्याचाच आहे. हे आमचा टेबल आहे आणि पूर्ण बलून वगैरे लावलेले आहेत. हे बघा. आणि हो जाऊसो एंट्रन्स हा जबरदस्त. आणि ह्या साईड का पण हा बघू शकता म्हणजे लय मोठा. हे बघा हा वाढदिवस पण कोणाचा चालू आहे. हो बघा हा बघू शकता. आणि हा पण बसूची पूर्ण व्यवस्था हे बघा. आणि आता आम्ही आमचा टेबल बुक केलेला ते जातो. चला. तर सर्व म्युझिक वगैरे लाईव्ह हा त्यामुळे काय ऐकूक पण येणार नाही. हो बघ बजाजवर बसलो हा चेतक. तर आता आम्ही आमच्या टेबलाजवळ जातो. जबरदस्तच हा. या पाणी बिणी सर्व खतरनाक. हे आणि वरती पण हा वाटता. वरती बघून येऊया काय. वरती जातो बघूया काय हा. टेरेसवर खतरनाक आहे पण रूफटॉप. आणि आहे पण भारी आहे. पण आम्ही थेच बसणार आहोत पाण्याच्यात. आहे पण फुगे वगैरे लावलेले आहेत. सर्व भारी आहे. हाय आमचे सबस्क्रायबर पण आहे भेटलेले आहेत. बदलापूरवरून आला. आम्ही डोंबिवलीवरून. करा एन्जॉय करा. चला चला. तुमचं गाव उस्मानाबाद. तरी पण मालवणी समजते. ओके थँक्यू. तर आता आम्ही खाली जातो. बॅक टू पॅव्हिलियन. हैसून पण भारी वाटतं ना. हा व्ह्यू जबरदस्त आहे का. तर आता आम्ही खालीच जातो आता. तर भावी ज्या दीपाली वगैरे जाऊन हाय टेबल अडवल्या नाही यांच्याने. हाय भावी काय गेला. भाव्या काय आमचा. आणि खरंच भारी आहे. टेबल एक सोडून एक टेबल धबधब्यावाला. हा बघा
आणि ह्यांच्याने धबधब्याला अडवल्याने काही पण आहेत आणि ते पुढे पण एक धबधब्यावाला शामियाना. आणि बुकिंगसाठी आज तर लयच गर्दी आहे, तुम्ही बघू शकता. काही पण गर्दी आहे आणि थंय बाबल्याचा तुंतुना सुरू झालेला, तर जाऊन पण एंट्री झालेली आहे. काय तर हे बाबल्याचा अजून तुंतुना सुरू नाही झाला, तापवता जरा. सूर धरता, पेटी एक सूर धरता. शाबाश. आता म्युझिक थांबला म्हणून मी आता सर्व शूटिंग करतोय. बोलूक भेटात आता, कारण गर्दी पण आता लय वाढलेली आहे. सर्व टेबल फुल झालेले आहेत. हे बघा, सर्व टेबल एकदम फुल झाले आहेत आणि ह्या साईड का पण सर्व फुल झाला आणि पूर्ण वेटिंग आहे. ते वाट बघतात लोक. हे बघा, टेबल भेटत नाही लोकांना, लय गर्दी झाली आहे. आणि भावी जे आहे वाट बघतात, झोप येता वाटतात एका. तर आता आम्ही काय ऑर्डर केलं तर आम्ही तुमका इल्यावरच दाखवतो, कारण आवाज लय काही येत नाही. मंडळी आमचा आहे स्टार्टर इलेलो असा आणि काय काय इल्या दाखवतो. 2 चिकन मागवलं आणि आहे बार्बिक्यू हा. हे बघा, आहे चिकन हा, चिकन तंदुरी 2च. त्याच्यानंतर सुरमई हा, सुरमई फ्राय, बोंबील फ्राय आणि दीपालीसाठी पनीर टिक्का. तर आता भरगतच स्टार्टर आमचे इलेले आहेत. टोटल 5 स्टार्टर आमचे हा इलेले आहेत. तर आता आहे आम्ही खाऊ घेतो. पनीर हवा तुका? पनीर हवा तुमका? आज काय व्हेज काय दूर घातला सर, दूर गरमागरम आगली. अरे त्याचा उपडी झाला वाटतं. हे घे तुका पनीर. एका पनीर दिलेला आणि ती पनीर पण हे ठेवलं आहे आणि मुझे दिलेला आणि मी गरम हे घेतलंय. लय गर्दी वाढल्या बापरे, लय वेटिंग वर. खावा तुम्ही पटापट, लय गर्दी आहे बाबा. अजून फिश खाऊच्यात आमचे आहे. यांच्याने सुरुवात केल्याने हा भावी कसा पनीर चिकन वगैरे आहे खातात. तर आता आम्ही आहे आता सुरुवात करतोय. मी चिकन हंडी मागवलंय. बघू शकता तुम्ही, आयलंय गर्दी झाली आहे सगळे. आता आम्ही निघालो, घरात जाऊ का. आणि लय गर्दी झाली आता. गर्दी काहीतरीच आहे, वेटिंग का माणसा. आम्ही आता घरात जाऊन निघतो. आता लय गर्दी झाली, मगाशी कायच नव्हतं. आम्ही इलो होतो तेव्हा, आम्ही लवकर इलो होतो आणि आता बाबा लय गर्दी झाली. जत्रा भरली आहे. ती गाडी नव्हती आणि आता व किती गाडीवर लागले असते बाप रे. पूर्ण पार्किंग फुल झाली. मगाशी आम्ही अजून एंट्री मारलो, एक पण गाडी नव्हती. हा, पूर्णपणे फुल आहे सर्व. आपण इलो तेव्हा किती 8:30 वाजले होते ना. हा, 8 वाजता कोण नव्हता आणि आता पूल भरलेला. हे ते पायनो हा बघ, पायण्यावर खेळा ना. या पण आमचा खेळता आहे. आज झोपला नाही था, कारण दुपारी त्याला झोपवलं होतं आम्ही. त्यामुळे तर आता खेळता. यांचा खेळणं झाला तर आपले निघतो आम्ही. सावकाशे, शाबाश. हे बघ, पिंटू आणि बबलू पण खेळता. हे बघ, हे फोटो बिटो काढतास की नाही? काय झोप येऊ लागले? दुपारी झोपला नव्हता. आता जियाक आमच्या झोप नाही येणार, सरसरावून झोपलेला. आणि अजून पण लोक येतात बापरे. कधी जेवणार आता? वाजले 10:30 पावणे 11.
आम्ही आता बुक करतो बाबा आणि आपल्या घरात जातो. तर आता आम्ही घरात जाऊन निघतो. मास्क पीस लावायला धुळा. चला.